Hello students. In last video we have seen centripetal towards the center of the circle act होतं and it exists in inertial frame of reference. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे पण ती इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स आहे, कारण ऑब्झर्वर जो आहे आपण समजा ऑब्झर्वर आहे तर ते आपण बाहेर आहे आणि म्हणून आपल्याला काय वाटतं सेंट्रिपिटल फोर्स मध्ये बॉडी किंवा जो पार्टिकल आहे तो सर्कम्फरन्स फिरतोय. ओके, आणि व्हेन वी कम इन टू द नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स, समजा तो ऑब्झर्वर या फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये भाग घेतलाय, म्हणजे हा ऑब्झर्वर समजा सर्कम्फरन्स न फिरतोय तर त्या ऑब्झर्वरला लक्षात येईल की आउटवर्ड डायरेक्शनला एक फोर्स ऍक्ट झालेला आहे त्या बॉडीवरती, जे फोर्स त्याला बाहेरच्या बाजूला ढकलत आहे. दॅट इज फोर्स ऍक्टिंग ऑन द आउटवर्ड डायरेक्शन, दॅट इज नोन एज द सेंट्रिफ्युगल फोर्स. FCF means centripetal force is in toward the direction, toward the center, and centrifugal force is in along the radius and outward direction, equal in magnitude. दोन्हीची मॅग्निट्यूड समान असते आणि म्हणून आपण सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला बघितलाय FCP इज इक्वल टू, कारण हे फोर्स आहे न्यूटन्स लॉ आपण इथे वापरलाय. MA इज द ऍक्सेलरेशन आणि सर्क्युलर मोशन, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये जे ऍक्सेलरेशन असतं त्याला आम्ही काय म्हणतो सेंट्रिपिटल ऍक्सेलरेशन. त्याचा फॉर्म्युला काय v²/r. आर काय आर ओमेगा स्क्वेअर कुठलाही आपण ठेवतो म्हणून mv²/r फोर्सचं इक्वेशन, किंवा आर ओमेगा स्क्वेअर. दिस इज द सेंट्रिपिटल फोर्स. आणि सेम तशाच प्रकारे सेंट्रिफ्युगल फोर्स असणार आहे, डायरेक्शन कुठे असेल आउटवर्ड डायरेक्शनला असेल. आणि आपण त्याच्या सिमिलॅरिटीज पण सगळ्या बघितलेल्या आहेत, डिफरन्स सुद्धा बघितलेला आहे. सेंट्रिपिटल मध्ये काय डिफरन्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स मध्ये काय डिफरन्स आहे. नाव वी आर गोइंग टू डील विथ द ऍप्लिकेशन ऑफ द सेंट्रिपिटल फोर्स. सेंट्रिपिटल फोर्सची काय ऍप्लिकेशन्स बरोबर आपण डील करूया. लेट मी टेल यू व्हेरी इंटरेस्टिंग थिंग. वेन फर्स्ट पॉइंट ऑफ द ऍप्लिकेशन ऑफ सेंट्रिपिटल फोर्स, first, we have to see motion of a vehicle along horizontal circular track or motion of vehicle along horizontal curved road. First, motion of vehicle along horizontal circular track means when vehicle moving along horizontal circular track means actually हा रोड हा हॉरिझॉन्टल आहे आणि एक सपोज कार मूव्ह व्हायले, आपण कारचंच मोशन बघूया. कार इज मुव्हिंग विथ वेलॉसिटी v ऑन दिस हॉरिझॉन्टल रोड आणि मग इथं टर्न आहे त्याला आम्ही म्हणतो सर्क्युलर ट्रॅक. मीन्स इथं टर्न आलाय आणि ही जी आर्क आपण बघितली सर्क्युलर आर्क, ऍक्च्युली हॉरिझॉन्टल कर्व्ड रोड आर सर्क्युलर ट्रॅक इज द आर्क ऑफ ह्यूज सर्कल. ती मोठ्या सर्कलची एक स्मॉल आर्क असते. रोड जो टर्न घेतो तो टर्न जी आर्क आहे ती मोठ्या सर्कलची काय असणार आर्क असणार आहे. म्हणजेच हा सर्कल आहे तर ही रेडियस आहे टुवर्ड द सेंटर, तो सर्कल मोठा असणार आहे. आणि आता बघा वेन मोशन ऑफ व्हेकल अलॉंग हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक आपण ज्यावेळेला स्टडी करणार आपल्याला दोन गोष्टी याच्यावरती बघायला पाहिजेत की त्या कारवरती किंवा त्या व्हेकलवरती फोर्सेस कुठली ऍक्ट झालेत आणि त्या व्हेकलला सेफ टर्न बसायला कोण सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड करतं. आपण बघितलंय सेंट्रिपिटल फोर्स मध्ये की सेंट्रिपिटल फोर्स इज द रिक्वायर्ड फोर्स फॉर सर्क्युलर मोशन. विदाउट सेंट्रिपिटल फोर्स सर्क्युलर मोशन इज नॉट पॉसिबल. सेंट्रिपिटल फोर्स नसेल तर सर्क्युलर मोशन पॉसिबल होत नाही आणि म्हणून तिथं कोण सेंट्रिपिटल फोर्स देते बघा. आपण बघितलेले आहे त्याचे एक्झाम्पल सुद्धा की कुठलं नाही कुठलं जे नॉन इंटरॅक्शनचं फोर्स आहे किंवा फंडामेंटल फोर्सेस आहेत ते सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड करतात. आणि इथं आता आपल्याला कोण प्रोव्हाइड करेल बघा. समजा आता ही कार आहे, सपोज दिस कार इज कम टू दिस ट्रॅक
बरोबर टर्नला आली ती कार. देन वेलॉसिटी बी न मोशन मध्ये आहे. आता नाव द फोर्सेस बघा, फोर्सेस ऍक्टिंग ऑन द कार. फोर्सेस ऍक्ट ऑन कार. आपल्याला फोर्सेस कुठले कुठले ऍक्ट झाले ते बघा. या कारचं आपण या डायग्राम मध्ये अगोदर बघूया. ज्यावेळेला ती हॉरिझॉन्टल सरफेसला आहे किंवा आपण फक्त व्हर्टिकल सेक्शन कन्सिडर करूया. दिस वेट ऑफ द कार. आपण जरी ती कार व्हेकल असली तरी आपण ते पॉइंट मासच कन्सिडर करतो. ठीक आहे. म्हणजे वेट इन डाऊनवर्ड डायरेक्शन. फोर्सेस ऍक्ट ऑन कार और फोर्सेस ऍक्टिंग इन दिस कार इज वेट ऑफ द कार. फर्स्ट फोर्स वेट इन डाऊनवर्ड डायरेक्शन. डाऊनवर्ड डायरेक्शन. सिस्टीम मधली जी फोर्सेस आहेत ते वेट आहे पहिलं. वेट इन डाऊनवर्ड डायरेक्शन आणि वेट म्हणजे काय असणार आहे एम इंटू जी. आता या वेटची नॉर्मल रिॲक्शन असणार ती बरोबर अपवर्ड डायरेक्शनला असणार. दिस इज नॉर्मल रिॲक्शन. सेकंड इज दी नॉर्मल रिॲक्शन. नॉर्मल रिॲक्शन. आणि फ्रिक्शनल फोर्स बिटवीन द सरफेस ऑफ द रोड अँड टायर. टायर मध्ये आणि रोडच्या सरफेस मध्ये जे फ्रिक्शनल फोर्स आहे त्याला आपण स्टॅटिक फ्रिक्शनल फोर्स म्हणतो. फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन ऍक्ट. आणि तुम्हाला माहित आहे व्हेनेवर टू ऑब्जेक्ट और व्हेनेवर टू सरफेसेस इज इन कॉन्टॅक्ट अँड इन रिलेटिव्ह मोशन. ज्यावेळेला कुठलेही दोन सरफेस रिलेटिव्ह मोशन मध्ये असतील त्यावेळेला देर इज अ मस्ट अपोजिंग फोर्स ऍक्ट. अपोजिंग फोर्स ऍक्ट होतो म्हणजे रिलेटिव्ह मोशनच्या बरोबर अपोजिट डायरेक्शनला फ्रिक्शनल फोर्स ऍक्ट होतो. बरोबर आहे. आता तेच आपण टर्म इथं लावूया. दिस टू टायर इकडं म्हणजे गाडी या डायरेक्शनला झाली व्हेकल तर याच्यावरचा जो फ्रिक्शनल फोर्स आहे ते एफएस या डायरेक्शनला असणार. एफएस इज द फ्रिक्शनल फोर्स. तर फ्रिक्शनल फोर्स. फ्रिक्शनल फोर्स बिटवीन रोड सरफेस अँड टायर. बिटवीन रोड अँड टायर. ऍक्च्युली जो काय गाडीचा टायर सरफेसचा रोड आहे टायर आणि रोड सरफेस मधलं जे फ्रिक्शनल फोर्स आहे ते एफएस असणार. मग आता ज्यावेळेला हिथं गाडी येईल त्यावेळेस सुद्धा फ्रिक्शनल फोर्स आहे. आता ऍक्च्युली बघा फ्रिक्शनल फोर्स मी काय म्हटलं अपोज करतं रिलेटिव्ह मोशनला. आता ज्यावेळेला गाडीचा टर्न बसणार आहे त्यावेळेला त्याच्यावरती सेंट्रीफ्युगल फोर्स येणार कारण ती ऍक्सलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये गेली. व्हेकल कुठे गेली ऍक्सलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये गेली आणि ऍक्सलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये सेंट्रीफ्युगल फोर्स ऍक्ट होतो आणि म्हणून गाडी जी काही व्हेकल असेल ती स्किड होईल. म्हणजे ज्यावेळेला ती व्हेकल कार इथं येईल त्यावेळेला तो रस्ता सोडायसाठी स्किडिंग होईल. ते स्किडिंग त्याला प्रिव्हेंट करायला फ्रिक्शनल फोर्स अपोज करेल आणि म्हणून फ्रिक्शनल फोर्स बरोबर इथं असलेलं फ्रिक्शनल फोर्स त्याला सेंट्रीपिटल फोर्स प्रोव्हाइड करेल. मी दुसरी डायग्राम काढून दाखवतो. सपोज दिस इज अ हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक. दिस इज हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक. दिस इज व्हेकल. सेंट्रीपिटल फोर्स पाहिजेत नसेल तर ती स्किड होईल इकडं आणि म्हणून सेंट्रीपिटल फोर्स जे लागणार आहे टुवर्ड द सेंटर ऑफ दिस ह्यूज सर्कल इज प्रोव्हाइड बाय दी फ्रिक्शनल फोर्स. हे जे काय फ्रिक्शनल फोर्स ऍक्ट झालंय दॅट फ्रिक्शनल फोर्स प्रोव्हाइड दी सेंट्रीपिटल फोर्स. एकदा सेंट्रीपिटल फोर्स कुठून प्रोव्हाइड होतं हे लक्षात आलं की आपल्याला ते सहज सिंपल पद्धतीने आपल्याला डेरिव्हेशन जे आहे ते आपल्याला काढता येईल. ठीक आहे. मीन्स फ्रिक्शनल फोर्स प्रोव्हाइड दी ऍक्च्युअली सेंट्रीपिटल फोर्स. मग आता बघा आपल्या डायग्रामच्या फोर्सेसनुसार एन कॅन बी बॅलन्स एमजी म्हणजे वेट इज बॅलन्स्ड बाय द एन. हे काय जे वेट आहे ते नॉर्मल रिॲक्शन बॅलन्स झाले. हिन्स वेट इज बॅलन्स्ड बाय नॉर्मल रिॲक्शन. नॉर्मल रिॲक्शन. वेट इज बॅलन्स्ड बाय नॉर्मल रिॲक्शन मीन्स एन इज इक्वल टू एमजी. काय तर तुम्हाला इक्वेशन मिळालं. सेकंड फ्रिक्शनल फोर्स जे आहे ते फ्रिक्शनल फोर्स गाडीला स्किड व्हायला प्रिव्हेंट करेल. रस्ता सोडून गाडी बाहेर जाऊ शकते त्याच्यासाठी ते बरोबर सेंट्रीफ्युगल फोर्सच्या अपोजिट डायरेक्शनला सेंट्रीपिटल फोर्स प्रोव्हाइड करेल. ते फ्रिक्शनल फोर्स आहे आणि अपोजिट डायरेक्शनला फ्रिक्शनल फोर्स ऍक्ट होता आणि म्हणून फ्रिक्शनल फोर्स प्रोव्हाइड द नेसेसरी सेंट्रीपिटल फोर्स. फ्रिक्शनल फोर्स प्रोव्हाइड सेंट्रीपिटल फोर्स. सिंपल आहे. सेंट्रीपिटल फोर्स म्हणजे नेसेसरी सेंट्रीपिटल फोर्स इज प्रोव्हाइडेड बाय द फ्रिक्शनल फोर्स. ओके. मीन्स फ्रिक्शनल फोर्स इज हियर एफ अँड सेंट्रीपिटल फोर्सचा फॉर्म्युला काय एम व्ही स्क्वेअर डिवायडेड बाय आर.
आपण व्ही व्हेलॉसिटीनं गाडी मोशन मध्ये आणि म्हणून हा फॉर्म्युला आपण तिथं वापरला, कारण ओमेगा तिथं आपल्याजवळ नसते. ठीक आहे, एफएस इज इक्वल टू एम व्ही स्क्वेअर डिवायडेड बाय ओमेगा तिथं ट्रॅकला असते, पण ते आपल्याला माहित नाही, व्ही आपल्याला माहित असू शकते, म्हणून एम व्ही स्क्वेअर डिवायडेड बाय आर. ओके, नाव दिस इक्वेशन 2. नाव डिवायडिंग 2 by 1. सिम्प्लिफिकेशन करूया फक्त. डिवायडिंग इक्वेशन 2 by इक्वेशन 1. हियर डिवायडेशन घेऊया. एफएस divided by n is equal to m v square divided by r. In this equation mg. Here m will get cancelled. आपल्याला काय इक्वेशन मिळते बघा. Here m will get cancelled. fs by n इकडे परत एकदा ते लिहितो. fs divided by n is equal to v square divided by rg. v स्क्वेअर डिवायडेड बाय आरजी. बट किंवा आपल्याला माहित आहे नॉर्मल रिएक्शन जी फोर्स आहे, त्या नॉर्मल रिएक्शनला जे फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन आहे, एफएस इज अ फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन आणि इट इज गिवन ॲज म्यूएस इंटू एन. म्यूएस म्हणजे कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन, स्टॅटिक फ्रिक्शन, कोइफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. म्यूएस काय तो कोइफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन, आणि त्याला सुद्धा अप्पर लिमिट आहे. कोइफिशियंटला अप्पर लिमिट असणार. त्यामुळे एफएस इज इक्वल टू म्यूएस इंटू एन. सिम्प्लिफाय करूया. एफएस ची व्हॅल्यू आपण ठेवूया म्यूएस इंटू एन. देअरफॉर इक्वेशन बिकम म्यूएस इंटू कॅपिटल एन डिवायडेड बाय कॅपिटल एन इज इक्वल टू व्ही स्क्वेअर डिवायडेड बाय आरजी. एन विल गेट कॅन्सल. म्यूएस मीन्स कोइफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन is equal to v square divided by rg. मी v चा फॉर्म्युला घेतो. v square is equal to काय, म्यू एस इंटू आरजी. म्यू एस इंटू आरजी. v is equal to कॅल्क्युलेट करूया. म्यू एस आर जी. दिस इज द व्हेलॉसिटी. ऍक्च्युली एवढ्या व्हेलॉसिटीनं तो सर्क्युलर ट्रॅक ती कार स्किड न होता ट्रॅव्हल करेल. म्हणजे दिस इज द मिनिमम व्हेलॉसिटी or this is the maximum velocity required to travel along that circular track. त्या ऍक्च्युली सर्क्युलर ट्रॅक वरून ट्रॅव्हल व्हेकल स्किड न होता ट्रॅव्हल व्हायला जी व्हेलॉसिटी लागते ती व्ही मॅक्स इज इक्वल टू अंडर रूट म्यू एस आर जी. कारण स्टॅटिक फ्रिक्शनला सुद्धा अपर लिमिट आहे. समजा तो रोड सरफेस ऑइली असेल किंवा ऑइली ऑर वॉटरनं भिजलेला असेल तर त्यावेळेला ती व्हेकलला फ्रिक्शनल फोर्स सफिशियंट सप्लाय होत नाही आणि म्हणून गाडी व्हेकल स्किड होऊ शकते. ते स्किड होणं प्रिव्हेंट करायसाठी टायरची जी रफिंग असतं ते रब केलेलं असतं. त्याला जे काय म्हणतो आपण त्याला टायरचे जे ग्रीप त्याला ग्रीप दिलेली असते. ती जी ग्रिपिंग आहे ती रब केलेली असते जेणेकरून काय होईल की तिथनं व्यवस्थित टर्न बसेल. किंवा कधी कधी रस्ता जर खडबडीत असेल तर फ्रिक्शनल फोर्स चांगल्या पद्धतीने सप्लाय होतं. आणि म्हणून ह्याच्यासाठी एक रेमेडी आहे बँकिंग ऑफ रोड्स म्हणून. आपल्याला ते पुढे बघायचे आपण ते त्यावेळेला डिटेल्स मध्ये बघूया. इथं फक्त दिस इज अ मॅक्झिमम सेफ्टी स्पीड फॉर हॉरिझॉन्टल कर्व्ड रोड. हे काय आहे, मॅक्झिमम सेफ्टी स्पीड ऑन मोशन ऑफ व्हेकल अलॉंग हॉरिझॉन्टल कर्व्ड रोड. हॉरिझॉन्टल कर्व्ड रोड मध्ये मॅक्झिमम सेफ्टी स्पीड इथं ट्रॅव्हल होऊ शकतं. ओके, इथं इम्पॉर्टंट थिंग काय आहे, सर्क्युलर ट्रॅकला सेंट्रिपिटल फोर्स फ्रिक्शनल फोर्स प्रोव्हाइड करतं. एवढं समजलं की हे इक्वेशन काढणं काय अवघड नाही आहे. ठीक आहे. ओके, वी विल मूव्ह टू द नेक्स्ट पॉइंट. Second point is here, well of death. Well of death. मौत का कुआ, त्याला मौत का कुआ म्हणतात. म्हणजे वेल ऑफ डेथ इज अ cylindrical track in which vehicle is driven. ऍक्च्युली हे वेल ऑफ डेथ काय, तुम्ही मोठ्या कुठल्या जत्रेमध्ये सुद्धा बघितलं असेल की सिलेंड्रिकल शेप असतो की त्याच्यामध्ये बाईक चालवणारे जे रायडर्स आहेत
ते टू व्हीलर चालवतात 2 किंवा 3 हॉरिझॉन्टल सर्कलनं, त्याला म्हणतात वेल ऑफ डेथ. ओके, आता त्याच्यामध्ये फ्रिक्शनल फोर्स प्रोव्हाइड होतं, त्याच्यामध्ये सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड होतं आणि म्हणूनच ते सर्क्युलर ट्रॅक, हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक विदाउट स्किडिंग ऑर विदाउट स्लिपिंग, त्याच्यामध्ये ती व्हेकल ते काय करू शकतात, ड्रिव्हन करू शकतात. आणि म्हणून दिस इज नोन ॲज अ वेल ऑफ डेथ. सी व्हॉट हॅपन टू द वेल ऑफ डेथ. कन्सिडर वेल ऑफ डेथ ऑफ रेडियस आर. दिस इज अ वेल ऑफ डेथ. It is in a cylindrical shape. This. Suppose vehicle, एक जो काय व्हेकल चालवणार आहे त्याचं ती व्हेकल आणि त्याचं मास आपण एकच कन्सिडर करतो, बरोबर आहे. आणि म्हणून दिस इज अ पॉइंट मास. पॉइंट मासच आपण कन्सिडर करणार, तो जो काय रायडर असेल तो. दॅट रायडर इज व्हेकल ड्रिव्हन इन दिस हॉरिझॉन्टल सर्कल. Rider is driven vehicle in horizontal circle this, and radius of this cylindrical well is r. कुठे गेला तर ती काय असेल, rच असेल. Therefore this is r cylindrical well. Okay, means when rider is here, then weight of rider is in downward direction. आपल्याला आता हे सगळ्यात महत्वाचं आहे की हा रायडर हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅकनं फिरतोय आणि म्हणून त्याच्यावरती जे फोर्सेस ऍक्ट झालेले आहेत ते आपण बघूया. फोर्स ऍक्ट्स ऑन रायडर ऑर व्हेकल. ओके, पहिलं की ह्या पूर्ण सिस्टीम मध्ये जे फोर्सेस आहेत ते, फर्स्ट फोर्स वेट ऑफ द व्हेकल, वेट ऑफ रायडर ऑर व्हेकल. इट इज इन डाउनवर्ड डायरेक्शन. डायरेक्शन इम्पॉर्टंट आहे. वेट ऑफ व्हेकल इन डाउनवर्ड डायरेक्शन, डाउनवर्ड डायरेक्शन, and it is mg. weight of vehicle in downward direction, it is mg. तो रायडर असा आहे, हा सरफेस आहे, म्हणजे उदाहरणार्थ हा सिलेंड्रिकल सरफेस आहे, रायडर असा आहे. हा रायडरचं वेट खालच्या डायरेक्शनला आहे, म्हणजे तो खाली स्लिप होणार आहे ड्यू टू दिस वेट, बरोबर आहे. त्याला खाली स्लिप होऊ नये रायडर म्हणून कुठेतरी इकडे वरती अपवर्ड डायरेक्शनला कुठला तरी फोर्स पाहिजे. ते फोर्स कुठला असेल तरच ते वेट जे आहे ते त्याला बॅलन्स करेल, बरोबर आहे ना. मीन्स आता दुसरा फोर्स कुठला आहे बघा. हा रायडर असा आहे, याचा अर्थ ह्याचं नॉर्मल रिॲक्शन ह्या सरफेसची इकडे ऍक्ट होणार, म्हणून दिस इज नॉर्मल रिॲक्शन. बघा हे फार महत्वाचं आहे. टुवर्ड द सेंटर ऑफ द सर्कल नॉर्मल रिॲक्शन. नॉर्मल रिॲक्शन कुठे आहे, टुवर्ड द सेंटर ऑफ द सर्कल. आणि आता ह्या व्हेकल आणि हा रायडर ह्यांच्या हा जो वॉल सरफेस आहे, ही जी वॉल आहे, या वॉलला आणि हा रायडर खालती स्लिप होऊ नये ह्याच्यासाठी फ्रिक्शनल फोर्स असणार आहे, रिलेटिव्ह मोशन आहे. आणि म्हणून फ्रिक्शनल फोर्स बरोबर कुठे असणार, अपोजिट डायरेक्शनला, कुठल्या, वेटच्या. हे समजायला पाहिजे. वेट खालच्या डायरेक्शनला आहे, मग तो खालच्या डायरेक्शनला तो रायडर स्लिप होऊ शकतो किंवा ती व्हेकल स्लिप होऊ शकते, आणि म्हणून फ्रिक्शनल फोर्स काय करेल, त्या स्लिपिंगला प्रिव्हेंट करेल, आणि म्हणून फ्रिक्शनल फोर्स इज इन अपोजिट डायरेक्शन. This is the force of static friction is in upward direction. This is normal reaction. Normal reaction कुठं आहे, normal reaction towards the center. Normal reaction towards the center. And third force जे आहे ते कुठला आहे, frictional force. Frictional force. आता frictional force कुठे आहे, upward direction ला. Upward direction. एवढं समजलं तर आपल्याला काही इक्वेशन्स काढणं अवघड नाही आहे. बघा, वेट इज बॅलन्स्ड बाय द फ्रिक्शनल फोर्स आणि नॉर्मल रिॲक्शन टुवर्ड द सेंटर आहे. हॉरिझॉन्टल सर्कलनं तो रायडर फिरायचा असेल किंवा ते व्हेकल फिरायचं असेल त्या डेथ ऑफ वेल मध्ये, तर सेंट्रिपिटल फोर्स पाहिजे. मीन्स सेंट्रिपिटल फोर्स या केसमध्ये कोण प्रोव्हाइड करणार, नॉर्मल रिॲक्शन प्रोव्हाइड करणार. म्हणून आपण लिहूया दोन इक्वेशन. वेट इज बॅलन्स्ड बाय द नॉर्मल रिॲक्शन, एन इज इक्वल टू mg, अँड second equation is what, sorry, mg कोण बॅलन्स करतं, फ्रिक्शनल फोर्स. फ्रिक्शनल फोर्स इज बॅलन्स्ड weight is balanced by the frictional force, and normal reaction provide the necessary centripetal force. centripetal force काय, mv² divided by r. आपण हा फॉर्म्युला जो वापरतो, mr ω² सुद्धा तुम्ही वापरू शकता. n is equal to mv² divided by r. Now see here. आता याच्यात लिमिटिंग व्हॅल्यू ऑफ द स्टॅटिक फ्रिक्शन आहे ऑलवेज
हे आपल्याला माहित आहे. वी नो दॅट लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन, लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन ही कंडिशन आहे. ही कंडिशन फार महत्वाची आहे. लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज ऑलवेज लेस दॅन आर इक्वल टू μs into n. दिस कंडिशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. लिमिटिंग फोर्स कधी केवढं असतं, एक तर ते लेस दॅन असतं किंवा इक्वल टू असतो. दिस इज द लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. Fs इज इक्वल टू μs into n. याच इक्वेशन मध्ये आपल्याला ही दोन इक्वेशन ठेवायचे आहेत. बघा आपले इक्वेशन्स काय आहेत. Fs mg या इक्वेशन मध्ये ही जी काय कंडिशन आहे आपली लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शनची, त्याच्यामध्ये मी ही दोन इक्वेशन ठेवतो. Fs ची व्हॅल्यू आहे mg आणि n ची व्हॅल्यू आहे mv स्क्वेअर बाय. बघा mg इज लेस दॅन आर इक्वल टू μs. μs मीन्स कोएफिशिएंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन आणि n इज द mv स्क्वेअर बाय r. mv स्क्वेअर डिवाइडेड बाय r. m विल गेट कॅन्सल, दोन साईडचे m विल गेट कॅन्सल. इक्वेशन काय मिळालं, g इज लेस दॅन आर इक्वल टू, मी व्ही स्क्वेअर लिहितो, डायरेक्ट इक्वेशन लिहूया. हे आर इकडे आणतो, हे म्यूएस इकडे आणतो. मीन्स आर जी डिवायडेड बाय म्यूएस इज इक्वल टू इज लेस दॅन आर इक्वल टू व्ही स्क्वेअर. कंडिशन बघायला आपण, व्ही स्क्वेअर इज ग्रेटर दॅन आर इक्वल टू दिस आर दिस लेस दॅन आर इक्वल टू व्ही स्क्वेअर. देअरफॉर व्ही स्क्वेअर इज ग्रेटर दॅन आर इक्वल टू आर जी डिवायडेड बाय म्यूएस. v इज ग्रेटर दॅन आर इक्वल टू अंडर स्क्वेअर आपण कॅन्सल करतोय म्हणून मी त्या अंडर रूट मध्ये लिहितोय. ओके, आर जी कॉम्प्लिकेशन करून घेऊ नका. v इज ग्रेटर दॅन इक्वल टू अंडर रूट आर जी डिवायडेड बाय म्यूएस. मीन्स दिस इज अ मॅक्झिमम व्हेलॉसिटी. आर ही याच्यापेक्षा इक्वल तरी पाहिजे किंवा जास्त पाहिजे. v इज ग्रेटर दॅन आर इक्वल टू अंडर रूट आर जी डिवायडेड बाय म्यूएस. मीन्स v मॅक्झिमम किती असेल, to be vehicles are driven in a death well. This is the V maximum, means velocity with which vehicle is driven in death of well, well of death. V max is equal to under root Rg divided by ms. एवढी मॅक्झिमम व्हेलॉसिटी निदान असायला पाहिजे जेणेकरून तो हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये व्यवस्थित फेस जायला. आता इथं बघितला तर हे आर कॉन्स्टंट आहे, जी कॉन्स्टंट आहे, म्यूएस ची व्हॅल्यू जेवढी मॅक्झिमम असेल तेवढी व्हेलॉसिटी काय होईल, कमी होईल. आणि म्यूएस म्हणजे कोएफिशिएंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन किंवा फ्रिक्शनल फोर्स तुम्हाला जास्त पाहिजे असेल, फ्रिक्शनल फोर्स इज ऑलवेज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू नॉर्मल रिएक्शन असते. आणि म्हणून म्यूएस कोएफिशिएंट ऑफ फ्रिक्शनल फोर्स जर मॅक्झिमम असावा लागतील तर आपण मोठे टायर सुद्धा त्या गाडीला वापरू शकतो जेणेकरून व्हेलॉसिटी काय होईल, कमी होईल. त्याचं कारण त्या वेलमध्ये 2 किंवा 3 रायडर कंटिन्युअसली व्हेकल चालवत असतात आणि म्हणून त्यांची एकमेकाला सुद्धा मेंटेनेबल पाहिजेत. आणि म्हणून आपण काय करू शकतो, फ्रिक्शनल फोर्स मॅक्झिमम ठेवता येईल तेवढं तिथं ठेवलं जाऊ शकतं. म्हणजे इन दिस पार्ट वेल ऑफ डेथ सेंट्रिपिटल फोर्स इज प्रोव्हाइडेड बाय दी नॉर्मल रिएक्शन. दिस इज इम्पॉर्टंट थिंग. ओके, मीन्स सेंट्रिपिटल आपल्याला लक्षात येतं की सेंट्रिपिटल फोर्स, विदाउट सेंट्रिपिटल फोर्स आपल्याला सर्क्युलर मोशन पॉसिबल नाही. आपण 2 ऍप्लिकेशन्स याची बघितली. नाव हे तर अजून एक ऍप्लिकेशन्स आहे, कोनिकल पेंडुलम. कोनिकल पेंडुलम मध्ये सुद्धा आपल्याला सेंट्रिपिटल फोर्सच वापरायला लागतं आणि मग आपल्याला ते मोशन ऑफ द कोनिकल पेंडुलम होतं. आपण काय करूया, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कोनिकल पेंडुलमचं मोशन बघूया. आणि त्याच्याबरोबर काही न्यूमरिकल्स जो आतापर्यंतचा पार्ट बघितला आहे कोनिकल पेंडुलम आणि काही जे काही न्यूमरिकल्स आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. केअरफुली तुम्ही व्हिडिओ सगळे ऑब्झर्व करा. तुमच्या सगळ्या कन्सेप्ट चांगल्या पद्धतीने क्लिअर होतील जेणेकरून तुम्हाला एंट्रन्स एक्झाम, इंजिनिअरिंग एंट्रन्स एक्झाम द्यायची असेल किंवा मेडिकल एंट्रन्स एक्झाम द्यायची असेल किंवा तुम्हाला बोर्ड एक्झाम द्यायची आहे त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला या सगळ्या व्हिडिओचा चांगल्या पद्धतीनं उपयोग होईल. ओके, थँक्यू.